नमस्कार मंडळी. तर घटस्थापनेचं घट उठल्यानंतर ही भोम अशी पुरली जाते बघा आमच्या इकडं. भोम पुरून त्याच्यानंतर ते वरती घट ठेवलं जातं आणि ही 5 दगडं मांडून असं हळदी कुंकू वाहून त्याला नैवेद्य दाखवला जातो. तर नैवेद्याला दही, धपाटं, भात आणि वांगं भरलेलं, कडाकण्या असं करून हे नैवेद्य दाखवला जातो. तर ही पूजा भूमिपूजन दिवशी किंवा नवान्न पौर्णिमा असते त्या दिवशी पुरली, म्हणजे घट हे पुरलं जातं ही. तर आमच्या इकडं असं केलं जातं बघा. तुमच्या इकडं घट कसं हे करतात ते सांगा. आमच्या इकडे ह्याला घटाला ह्या नंतर भूमपूजा असं म्हटलं जातं आहे बघा, नाहीतर भूमिपूजा. तर बघा हे असं आमच्या इकडं केलं जातं, दही भात इसकटून हे असं. तर नमस्कार, बाय बाय.